येस. तुमचा जो स्पेक्ट्रोस्कोपी टॉपिक आहे, मला वाटतं त्यातलं रोटेशनल स्पेक्ट्रा आणि व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा बोडके मॅडम घेत आहेत, बरोबर आहे ना? हो सर. हां. तर माझ्याकडे BSc 1चं ऑनलाईनचं एक्झामचं काम होतं, त्यामुळं आपले एक 15 दिवस लेक्चर झाले नाहीत. त्यामुळं आजपासून आपण लेक्चर घेतोय. आता फक्त आपल्याकडं एक टॉपिक राहिलेला आहे, त्याचे सुद्धा व्हिडिओज तुम्हाला ग्रुपवरती मिळतील, यूट्यूब व्हिडिओज. आणि जो स्पेक्ट्रोस्कोपी टॉपिक आहे त्यातला लास्टचा जो पार्ट आहे, रमन स्पेक्ट्रोस्कोपी, तर तो आपण आज डिस्कस करणार आहे. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून रमन स्पेक्ट्रोस्कोपीवरती मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये मिळतील. आणि रमन स्पेक्ट्रोस्कोपी याच्यावरती जेवढे क्वेश्चन्स येतील त्याचे सगळ्याचे सगळे मार्क्स तुम्हाला मिळतील, कारण ॲज कम्पेअर टू अदर स्पेक्ट्रोस्कोपिक टेक्निक दिस रमन स्पेक्ट्रोस्कोपी इज व्हेरी सिम्पल. स्पेक्ट्रोस्कोपी तुम्हाला ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये पण टॉपिक्स आहेत, बरोबर आहे ना? तर त्याच्यामध्ये तुम्ही कुठले कुठले टॉपिक तुमचे झालेले आहेत त्यातले? मला वाटतं NMR झालेला आहे, NMR, मास, IR, बरोबर आहे ना? हॅलो. आता मला सांगा, IR स्पेक्ट्रोस्कोपी जो तुम्ही ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये शिकला, तर त्याचाच भाग या स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये पण रोटेशनल स्पेक्ट्रामध्ये आहे, सॉरी व्हायब्रेशनल स्पेक्ट्रामध्ये आहे. म्हणजे व्हायब्रेशनल स्पेक्ट्रामध्ये तुम्हाला पूर्ण थेरॉटिकल कन्सेप्ट दिलेली आहे फिजिकल केमिस्ट्रीमध्ये. आणि ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा जो IR टॉपिक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फंक्शनल ग्रुप अनालिसिस विथ द हेल्प ऑफ फ्रिक्वेन्सीज ऑफ ग्रुप फ्रिक्वेन्सीज तिथं तुम्हाला पाहायला मिळतं. परत ऑर्गॅनिकच्या IR स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये तुम्हाला इन्स्ट्रुमेंटेशन पण दिलेलं आहे. वन बाय वन स्टुडंट्स आर जॉईनिंग. ओके, तर तुमचा जो IR स्पेक्ट्रोस्कोपी ऑर्गॅनिक मधला आहे आणि व्हायब्रेशनल स्पेक्ट्रोस्कोपी याच्यातला जो आहे फिजिकल मधला, तर तो सिमिलर टॉपिक्स आहेत, फक्त थोडाफार सिलेबस मध्ये चेंज आहे, पण कन्सेप्ट सेम आहे. Okay, so now we are going to start. Let me share my screen. स्क्रीन दिसते का तुम्हाला? हो सर. ओके, सो विल स्टार्ट. लिसन केअरफुली. तर आपल्याला आज काय बघायचं आहे बघा. वी आर गोइंग टू सी दी रमन स्पेक्ट्रा. ओके, सो बेसिकली स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये आपण काय करतो, इफ वी सी द स्पेक्ट्रोस्कोपी वर्ड, वी आर गोइंग टू स्टडी द इंटरॅक्शन ऑफ रेडिएशन, ओके, विथ द मॅटर. ओके, आता रेडिएशन विथ द मॅटर हे आपण कन्सेप्ट बघतो, त्यावेळी काय करतो आपण, एखादा मॅटर घेतो आणि त्याच्यावरती आपण रेडिएशन काय करतो, बंबार्ड करतो. सो दिस रेडिएशन कॅन बी ऍब्सॉर्ब्ड बाय दिस मॅटर, or the radiation is transmitted or it is reflected. Okay, so we are concerned with this interaction. In Raman spectroscopy it is quite different from the absorption spectroscopy.
If the radiation is absorbed by this matter, it is called as the absorption spectroscopy, like IR and other spectroscopic methods. But if you see the Raman spectra, it is different from the absorption spectroscopy, because here we are not going to study the light absorbed or radiation absorbed. Here we are going to study the light scattered. So we are concerning about the scattering of light or electromagnetic radiation than the light absorption or emission. Okay, so what is meant by scattering? If we bombard or pass a beam of monochromatic light through solid sample, liquid sample, or any gaseous sample, okay, then incident light is scattered. Okay, so if the scattered light has the same frequency, suppose this is the matter and here we are passing the light, so this is light, okay, so it has the frequency nu, okay, and the scattered radiation will be like this. So if this is scattered radiation, and this is incident radiation, okay, so if the frequency of incident light and the frequency of scattered light, if these are the same, then that scattering is known as Rayleigh. Okay, so Rayleigh scattering, or it is also called as the elastic scattering. Okay, so a question can be asked on this. Are you getting my point? So listen carefully. If the frequency of incident light or radiation, it is same as the intensity or frequency of the scattered light, then this scattering is known as Rayleigh scattering. So this question can be asked for your multiple choice question. It is also called as the elastic scattering. Okay, now there was German scientist A.S. Meckel. Okay, A.S. Meckel. Okay, in 1923, one second, someone wants to join. Okay, so A.S. Meckel, this is the German scientist, in 1923 actually, he only predicted that the light can be scattered, and the scattered light will have the other frequencies due to inelastic scattering. That means this is the Rayleigh scattering, that is incident frequency and scattered frequency both are the same. So this is Rayleigh scattering, but there may be inelastic scattering. Inelastic scattering means what? The incident frequency of incident radiation and the scattering radiation will be different. Okay, so this statement or this effect is predicted that by the Meckel scientist in 1923, and later it is actually observed by Indian physicist Sir C.V. Raman and K.S. Krishnan in 1928. So because of this, Sir C.V. Raman got the Nobel Prize for this effect, and it is known as what he observed. Let me clear this first. So Sir C.V. Raman observed that the scattered spectrum consists of, so if you see the scattered spectrum, okay, so the scattered spectrum consists of lines other frequencies than, in addition to the lines of frequencies of incident light. Okay, so if you see the spectrum, you will find the frequency same as the incident radiation, and you will find lines with other frequencies also. Okay, so this scattering of light with change in its frequency is known as the Raman scattering. Okay, so this is known as Raman scattering. Okay, and it is also called as the Raman effect. So this is Sir C.V. Raman was the great Indian physicist. He
discovered the Raman effect, and for this discovery, Sir C.V. Raman won the Nobel Prize in 1930 for this observation. So, if now we'll see the mathematical concept. If nu I is the frequency of incident radiation and nu s will be the frequency for scattered radiation or light, then the difference delta nu r is given by delta nu r is equal to nu I minus nu s, and it is measured in second inverse. Okay, and this is known as the Raman frequency. Raman frequency. Okay, or it is called as simply the Raman shift. Okay, so how Raman shift is calculated? Delta nu r, this is the frequency change or frequency difference, is equal to frequency of incident radiation minus frequency of scattered radiation, and it is measured in second inverse. In Raman spectrum, some lines have higher frequency than the parent incident line, and while some lines have lower frequency. The spectral lines with lower frequency are called Stokes lines. Okay. Now suppose nu I, this is the incident radiation. Okay. So if the scattered radiation has the same frequency nu I, then it is called as the Rayleigh scattering. We have seen earlier Rayleigh, or it is elastic. Okay. And if the radiation, so now here we will see if the nu I, it is having the lower frequency than the scattered radiation, it is called as the Stokes lines. And if nu I is greater than the nu s, this is the higher frequency. Something we are misconcepting. Let me clear this. Okay. Now see here. There is a Raman spectrum. Suppose this is the Raman spectrum. So this is the frequency of incident radiation. So this is incident radiation. Okay. If the scattering radiation has the same frequency, then it is called as the Rayleigh scattering. Okay. Rayleigh scattering. Okay. And if the scattered radiation have the higher frequency, like here, so these are called as the anti-Stokes lines. Anti-Stokes lines. Okay. And if the scattered radiation has the lower frequency than this incident, then it is called as the Stokes lines. Okay. So are you getting my point? आता मला सांगा ही इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आहे, त्याला आपण काय म्हणतो रिले. आता मला सांगा इन्सिडेंट रेडिएशनच्या पेक्षा जर स्कॅटर रेडिएशनची फ्रिक्वेन्सी कमी असेल, सो दिस इज लोअर फ्रिक्वेन्सी, तर त्याला आपण काय म्हणणार आहे? व्हॉट दिस इज कॉल्ड ॲज? दिस इज कॉल्ड ॲज स्टोक्स लाईन्स. तर हा क्वेश्चन, आता हे दोन क्वेश्चन तुम्ही काय करा, नोटबुक मध्ये तुमचे लिहून घ्या. 100% या दोन्हीपैकी एक क्वेश्चन तुम्हाला विचारला जाईल परीक्षेसाठी. अँटी स्टोक्स लाईन्सची फ्रिक्वेन्सी आणि स्टोक लाईनची फ्रिक्वेन्सी. तर स्टोक लाईनची फ्रिक्वेन्सी कशी असते? इन्सिडेंट रेडिएशनच्या फ्रिक्वेन्सीपेक्षा कमी असते. आणि अँटी स्टोक्स लाईनची फ्रिक्वेन्सी कशी असते? इन्सिडेंट रेडिएशनच्या फ्रिक्वेन्सीपेक्षा हायर लेवलला असते. सो स्टोक्स लाईन्स अँड अँटी स्टोक्स, दिस इज द डिफरन्स बिटवीन दिस टू. अँड these are known as the inelastic scattering. Inelastic scattering. Okay. So इथं मला काही ग्राफ व्यवस्थित काढता येणार नाही, तर तुम्ही बुक मध्ये जो ग्राफ दिलेला आहे तो रेफरन्स साठी घेऊ शकताय. तुमच्या ग्रुपमध्ये बुक मध्ये CCl4 चा रमन स्पेक्ट्रम दिलेला आहे. Want to join? Okay. ओके. सो तो स्पेक्ट्रम तुम्ही बघून घ्या बुक मध्ये. आता रमन इफेक्ट जो आहे तो आपण क्वांटम थेअरीच्या बेसिसवरती आपण काय करणार आहे? स्टडी करणार आहे. कसा करायचा आहे बघा. सो क्वांटम थेअरी ऑफ रमन इफेक्ट. क्वांटम थेअरी. माझा आवाज आणि स्क्रीन दोन्ही पण तुम्हाला दिसते ना? जर काय दोन्हीपैकी एखादं बंद पडलं तर मला इन्फॉर्म करा, कारण समजा रेंज वगैरे गेली तर तुम्हाला काय दिसणार नाही स्क्रीन वगैरे. तर मला फक्त इन्फॉर्म करा कुठे काय प्रॉब्लेम आला तर. आय होप एव्हरीवन कॅन सी दिस स्क्रीन.
Raman scattering can be well explained on the basis of quantum theory of light. Okay, so according to this theory, radiation consists of stream of photons having energy. So quantum theory is basically about the photon nature of light. So light consists of photons. In photochemistry topic, you have studied about the photons. So the energy of photon can be given like this, h nu I. So this is the energy of photon. Where this photon fall on the molecule, following two types of collisions are possible. कुठले कुठले collisions आहेत बघा. एक इलास्टिक collision. Okay. आता याच्यामध्ये काय होतं बघा, इन दिस collision there is no loss or gain of energy of photon or molecule. म्हणजे समजा हा मॅटर आहे. ओके, आणि आपण याच्यावरती एच न्यू आय एवढ्या फ्रिक्वेन्सीचा एवढ्या एनर्जीचा आपण काय केला, फोटॉन याच्यावरती बंबार्ड केला. तर याच्यामध्ये काय होणार आहे, 1 सेकंड, someone wants to join. ओके, तर इथं काय होतं बघा, तर याच्यामध्ये जे कोलिजन होणार आहे फोटॉन मध्ये आणि मॅटर मध्ये, ते कोलिजन मध्ये काय होणार आहे, देयर इज नो लॉस ऑफ एनर्जी और नो गेन. ओके, गेन पण नाही एनर्जीचा आणि लॉस पण नाही. ओके, एनर्जी ऑफ फोटॉन और मॉलिक्यूल म्हणजे हा जो फोटॉन आहे एनर्जी मध्ये काय लॉस पण होणार नाही आणि गेन पण होणार नाही. सो द फोटॉन इज डिफ्लेक्टेड विथ इट्स ओरिजिनल एनर्जी. म्हणजे फोटॉन इथं स्ट्राईक होईल आणि तो काय होईल, त्याच्या ओरिजिनल एनर्जीने काय होईल, डिफ्लेक्ट होईल. म्हणजे याची हा जो इन्सिडेंट रेडिएशन आहे, इन्सिडेंट रेडिएशन त्याचा जो हा फोटॉन जो आहे त्याची एनर्जी काय होईल, त्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. तो आहे त्या एनर्जीने काय होईल, डिफ्लेक्ट होईल. त्यामुळे याच्या फ्रिक्वेन्सीमध्ये किंवा एनर्जीमध्ये काय फरक पडणार नाही. Therefore, frequency of scattered light has the same frequency of the incident light. This is called as the relay scattering. आपण बघितलेलं आहे, relay scattering. Okay, and it is also called as the elastic scattering. So this is the it is due to the elastic collision. Now the second is inelastic collision. Inelastic collision. इथे काय होतं बघा, देयर इज एक्सचेंज ऑफ एनर्जी बिटवीन फोटॉन अँड मॉलिक्यूल. आता बघा आपण काय करणार आहे, पुन्हा एक मॅटर घेतला आणि याच्यावर आपण काय केला, एच न्यू आय एवढ्या एनर्जीचा फोटॉन काय केला, आपण याच्यावर स्ट्राईक केला. आता इथे काय होईल बघा, देयर मे बी दी इंटरॅक्शन बिटवीन द मॉलिक्यूल अँड फोटॉन. आता इथे इंटरॅक्शन कशी होते बघा, द मॉलिक्यूल कॅन गेन ऑर लॉस एनर्जी. ओके, मॉलिक्यूल काय करेल, एनर्जी गेन करेल किंवा लॉस करेल. द एनर्जी चेंज डेल्टा ई will be equal to the difference in energies in two of its permitted levels, which is existing vibrational and rotational energies. So the energy gained or lost to delta E will corresponds to the change in vibrational or rotational energy. Thus याच्यामध्ये दोन कंडिशन होतील बघा, एनर्जी गेन केली जाईल किंवा एनर्जी लूज केली जाईल मॉलिक्यूलनं. तर दोन कंडिशन काय आहेत बघा. ए कंडिशन काय आहे, इफ द मॉलिक्यूल ऍब्सॉर्ब्स और गेन एनर्जी फ्रॉम फोटॉन, म्हणजे हा जो मॉलिक्यूल आहे किंवा मॅटर आहे हा जर या फोटॉनची एनर्जी काय करेल, गेन करेल, ऍब्सॉर्ब करेल, तर त्यावेळी काय होईल, द फोटॉन स्कॅटर्स विथ एनर्जी. फोटॉन कशी एनर्जी स्कॅटर होते बघा. सो एच न्यू एस, दॅट इज द एनर्जी ऑफ स्कॅटर्ड फोटॉन, इज इक्वल टू एच न्यू आय मायनस डेल्टा ई. ओके, म्हणजे या मॉलिक्यूलनं काय केली, एनर्जी या रेडिएशनची ऍब्सॉर्ब केली, गेन केली, म्हणून हे इक्वेशन आपण असं लिहिलेलं आहे. आता याच्या उलट काय होईल सांगा बघा, हा मॉलिक्यूल काय करेल, याची एनर्जी लूज करेल किंवा ट्रान्सफर करेल फोटॉनला. त्यामुळे या कंडिशन मध्ये काय होईल, फोटॉनची एनर्जी कशी आपण देणार, स्कॅटर्ड रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आपण एनर्जी कशी देणार, एच न्यू एस इज इक्वल टू एच न्यू आय प्लस डेल्टा ई. सो दीज आर द टू इक्वेशन्स, इक्वेशन 1 and इक्वेशन 2. सो बाय रिअरेंजिंग दिस इक्वेशन 1 रिअरेंज केलं तर आपल्याला काय मिळेल बघा, द फ्रिक्वेन्सी ऑफ स्कॅटर्ड लाईट विल बी कशी देणार आपण, न्यू एस इज इक्वल टू एच न्यू आय मायनस डेल्टा ई. आपण इक्वेशन 1 रिअरेंज केलेला आहे, एच आपण इकडे आणला. ओके, त्याच्यानंतर काय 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 करू शकतो बघा, विच इज इक्वल टू एच न्यू आय मायनस डेल्टा ई. कसं लिहिणार आपण, एच डेल्टा न्यू आर. आपण मगाशी इक्वेशन बघितलं त्यानुसार. ओके, डिवाइड बाय एच. 1 सेकंड. So this is a problem if you are not join starting of the lecture. जर तुम्ही लेक्चरच्या स्टार्टला जॉईन झाला नाहीत तर प्रत्येक वेळी आपल्याला पाठीमागे येऊन त्याला ऍडमिट करावं लागतं. So this is the problem. So you are in
You are requested to join as early as possible before starting the lecture. Okay, so this is the equation. आता इथं काय होतं बघा, आपण याच्यातून एच कॉमन काढला आणि खालचा एच, हा एच काय होईल, सगळे निघून जातील आणि आपल्याला काय मिळेल, सिम्पली न्यू एस, दॅट इज फ्रिक्वेन्सी ऑफ स्कॅटर्ड रेडिएशन, इज इक्वल टू न्यू आय मायनस डेल्टा न्यू आर. ओके, सो देअरफॉर डेल्टा न्यू आर इज इक्वल टू न्यू आय मायनस न्यू एस. Okay, so this is the equation. This is the Raman frequency. This equation implies that nu s is less than nu I. Okay, या equation आपल्याला काय दिसतं, nu s is less than nu I. That is scattered frequency is less than incident frequency. That is molecular energy increases which corresponds to Stokes lines. So this is Stokes lines. Okay. Similarly, from equation, तुम्ही जर इक्वेशन 2 जर रिअरेंज केलात आणि तुम्हाला काय मिळेल बघा, इक्वेशन 2 रिअरेंज जर केला तर तुम्हाला काय मिळेल, तुम्हाला डेल्टा न्यू आर हे इक्वेशन कसं मिळेल, न्यू एस मायनस न्यू आय. ओके, सो हिअर इथे काय होईल बघा, हिअर द न्यू एस इज ग्रेटर दॅन न्यू आय, सो दिस इज मॉलिक्युलर एनर्जी डिक्रीजेस विच करस्पॉन्ड्स टू anti-Stokes lines. Anti-Stokes lines. Okay, so Stokes lines are generally more intense. हे पण तुम्ही नोटबुक मध्ये लिहून ठेवा, हा क्वेश्चन येऊ शकतो तुम्हाला. Stokes lines. Stokes lines are generally more intense. म्हणजे इंटेन्सिटी कशी असते स्टोक लाईनची, जास्त, more intense. Okay, than anti-Stokes lines. Stokes lines and anti-Stokes lines appear at equal distances on either side of an intense center relay line at frequency nu I. म्हणजे तुम्ही जर स्पेक्ट्रम बघून घ्या, ही जर रिले लाईन असेल तर रिले लाईनची इंटेन्सिटी जास्त असते आणि इकडे काय असणार आहे, तुमच्या अँटी-स्टोक्स लाईन्स असणार आहेत, याची इंटेन्सिटी कमी असते आणि यांचं डिस्टन्स जास्त फिक्स असतं. आता ह्या स्टोक्स लाईन्स, तर हे जे डिस्टन्स आहे हे सेम असतं, इक्विडिस्टंट. Okay, so here the Raman effect we have seen. I hope all of you have understood. समजला Raman effect तर तुम्ही काय करा, परत बुक मध्ये वाचा आणि याच्यातले बरेचसे मल्टिपल चॉईस क्वेश्चन निघतील तर तुम्ही ते काय करा, आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही नोटबुक मध्ये काढून ठेवा मल्टिपल चॉईस क्वेश्चन. नाउ विल सी द पोलरायझेशन ऑफ लाईट, कन्सेप्ट ऑफ पोलरायझिबिलिटी. Polarizability. Okay, classical theory of Raman effect. In order to understand the Raman effect, it is useful to consider it classically. म्हणजे आपण आतापर्यंत जे बघितलं ते क्वांटम थेअरीनुसार बघितलं, आता आपण क्लासिकल थेअरी अप्लाय करून बघायचा. रमन इफेक्ट, बेसिक कन्सेप्ट इज पोलरायझिबिलिटी ऑफ द मॉलिक्यूल. ओके, व्हेन अ मॉलिक्यूल इज प्लेस्ड इन इलेक्ट्रिक फील्ड, सपोज दिस इज इलेक्ट्रिक फील्ड आणि याच्यामध्ये आपण एक मॉलिक्यूल प्लेस केला. ओके, इट्स इलेक्ट्रॉन्स अँड न्यूक्लिआय आर डिस्प्लेस्ड रिझल्टिंग देअर बाय सेपरेशन ऑफ चार्जेस. म्हणजे याच्यातले इलेक्ट्रॉन्स आणि जे बाकीचे न्यूक्लिआय आहेत, प्रोटॉन्स वगैरे, ते काय होतील, डिस्प्लेस होतील आणि त्यांच्यामध्ये सेपरेशन ऑफ चार्ज होईल, प्लस मायनस. सो दिस इज द सेपरेशन ऑफ चार्ज. दिस कॉजेस अन इंड्युस्ड डायपोल मुवमेंट. याच्यामुळे काय होते, इंड्युस्ड डायपोल मुवमेंट तयार होते. डायपोल, व्हेनेवर देयर इज अ चार्ज सेपरेशन देयर विल डायपोल मुवमेंट. ओके, म्हणजे जिथे कुठे सेपरेशन ऑफ चार्ज असेल तिथे तुम्हाला डायपोल मुवमेंट पाहायला मिळेल. ओके, so this is induced dipole moment is generated and the molecule is said to be polarized. त्यामुळे हा मॉलिक्यूल आपण काय म्हणू शकतो, पोलराइज झाला असं आपण म्हणू शकतो. The extent of separation of charge is determined by polarizability alpha of the molecule as nu is equal to alpha E. आता हा पण एक तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन येऊ शकतो बघा. काय स्टेटमेंट आहे, एक्सटेंट ऑफ सेपरेशन चार्जेस, एक्सटेंट ऑफ सेपरेशन ऑफ चार्जेस, सेपरेशन ऑफ चार्जेस म्हणजे चार्जेस मधलं सेपरेशन किती असेल हे कशावरून डिटरमाइन करता येतं, पोलरायझॅबिलिटी. पोलरायझॅबिलिटी. ओके, त्याला आपण अल्फा म्हणतो. तर हे आन्सर असणार आहे त्याचं, त्या क्वेश्चनचं. आणि इक्वेशन काय असणार आहे, न्यू इज डायपोल मोमेंट इज इक्वल टू अल्फा इंटू ई. ई इज स्ट्रेंथ ऑफ अप्लाइड फील्ड, म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड आपण अप्लाय करणार त्याचं जी स्ट्रेंथ आहे ती ई. तर हा एक ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन तुमचा तयार येईल, हा पण तुम्ही नोटबुक मध्ये लिहून घ्या.
पोलरायझिबिलिटी इज ॲनिसोट्रॉपिक प्रॉपर्टी. आणखी एक तुमचा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन तयार झाला. पोलरायझिबिलिटी इज ॲनिसोट्रॉपिक प्रॉपर्टी. कुठली प्रॉपर्टी आहे? ॲनिसोट्रॉपिक प्रॉपर्टी. म्हणजे तुम्हाला जर एक्झाम मध्ये जास्त मार्क मिळवायचे असले तर तुम्ही काय करणं गरजेचं आहे? या पद्धतीचे जे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत सगळ्या टॉपिकचे ते तुम्ही तयार करणं गरजेचं आहे. आता जनरली असे जे मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात ते जनरली तयार होत असतात. आता आपण फक्त एका स्टेटमेंटवरून काय केलं, आपण एक ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन तयार केला. पोलरायझिबिलिटी इज ॲनिसोट्रॉपिक. म्हणजे पहिला हा आपला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन आणि हा दुसरा. दॅट इज इट्स मॅग्निट्यूड व्हेरीज वेन डायरेक्शन ऑफ अप्लाइड फील्ड इज व्हेरीड. म्हणजे याचं मॅग्निट्यूड काय होणार आहे? व्हॅरी होणार आहे. डायरेक्शन ऑफ अप्लाइड फील्ड, डायरेक्शन आपण चेंज केली इलेक्ट्रिक फील्डची की त्याचं मॅग्निट्यूड काय करतं? व्हॅरी करतं. द चेंज इन पोलॅरिटी ऑफ मॉलिक्यूल मेक्स अ मॉलिक्यूल रमन ऍक्टिव्ह. ओके, म्हणजे एखादा मॉलिक्यूल रमन ऍक्टिव्ह कधी असेल? इफ देर इज अ सेपरेशन ऑफ चार्ज. म्हणजे तो मॉलिक्यूल काय असेल? पोलर असेल. सेपरेशन ऑफ चार्ज असणं गरजेचं आहे. हेन्स फॉर अ मॉलिक्यूल टू बी रमन ऍक्टिव्ह इट्स रोटेशन अँड व्हायब्रेशन मस्ट कॉज सम चेंज इन इट्स कॉम्पोनंट ऑफ मॉलिक्युलर पोलॅरिटी. Okay, so if rotation and vibration does not alter polarity of the molecule, the induced dipole oscillates only with the frequency of incident light. In such case, no Raman effect was observed. तर हा जो पॅराग्राफ आहे हा बुक मध्ये तुमच्या खूप इम्पॉर्टंट आहे. याला तुमच्या बुक मध्ये मार्क करा IMP पॅराग्राफ. तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला 2-3 ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स मिळतील. इन रमन स्पेक्ट्रोस्कोपी the monochromatic incident beam is passed through the sample and the scatter radiation is monitored by detector at 90 degree to the incident beam. ओके, म्हणजे हे इन्स्ट्रुमेंट आहे, हा सोर्स असणार आहे रेडिएशनचा आणि सॅम्पल इथं ठेवलेला असणार आहे आणि असं रेडिएशन पास होईल मॉलिक्यूल मध्ये आणि डिटेक्टर कुठं असेल बघा? 90 डिग्रीला. इथं डिटेक्टर. सो दिस इज 90 डिग्री. डिटेक्टर इज प्लेस्ड ॲट द 90 डिग्री. सो दिस इज इन्स्ट्रुमेंट. जनरली सोर्स कुठला वापरला जातो? लेझर. रमन इफेक्टसाठी लेझर सोर्स वापरला जातो. The shifts in frequency of scatter radiation from incident radiation are quite small and also the intensity of scatter radiation is low. In order to observe the shift properly, monochromatic source is required having high intensity. Okay, याच्यामध्ये पण तुम्हाला 2-3 ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स मिळतील. The laser is an ideal source in Raman spectroscopy. हा पण एक तुमचा क्वेश्चन तयार होऊ शकतो ऑब्जेक्टिव्हचा. लेझरचा लॉंग फॉर्म कोण सांगू शकतं का तुमच्यामध्ये? लेझरचा लॉंग फॉर्म कोणाला माहित आहे? कोण कोण आहे प्रेझेंट? कोण कोण आहे? लेझरचा लॉंग फॉर्म कोणाला माहित आहे? किती विद्यार्थी आहेत? 13 विद्यार्थी आहेत. बोला. पोटले, पवार, सावंत, गोजारे, पाटील. लेझरचा लॉंग फॉर्म सांगा बघा कोणाला माहित असेल तर. हॅलो हॅलो, अरे तुम्ही खरोखर लेक्चर ऐकायलाय का मोबाईल लावून ठेवून गेलाय? हो सर. लेझरचा लॉंग फॉर्म सांगा. फिजिक्स कोणाकोणाचा होता सेकंड इयर फर्स्ट इयरला? फिजिक्स कोणाकोणाचा होता सांगा बघूया. नाही माहित कोणालाच? हॅलो, गुगलवर सर्च करून सांगा बघूया. Light amplification by stimulated emission of radiation. ओके, करेक्ट. मंगलेनं करेक्ट आन्सर सांगितलेला आहे. लाईट अँप्लिफिकेशन बाय स्टिम्युलेटेड इमिशन ऑफ रेडिएशन. ओके, तर त्याच्या आपण आता डीप कन्सेप्ट मध्ये जाणार नाही आहे लेझरच्या. तर लेझर हा जनरली सोर्स वापरला जातो. ओके, सो विल मूव्ह फर्दर. हा एक तुमचा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन तयार झाला. लेझर इज अन आयडियल सोर्स इन रमन. आता तुम्हाला क्वेश्चन कशा प्रकारे येऊ शकतो? विच ऑफ द आयडियल सोर्स युज्ड इन द रमन स्पेक्ट्रोस्कोपी. खाली ऑप्शन असतील लेझर, IR रेडिएशन, ओके, UV रेडिएशन किंवा बाकीचे ऑप्शन असतील तर तुम्हाला लेझर टिक करायचं आहे.
आता आणखी एक क्वेश्चन तयार होईल बघा. लेझरच का वापरायचं बघा, बिकॉज इट गिव्स हायली इंटेन्स मोनोक्रोमॅटिक बीम. लेझर काय करतं तुम्हाला हायली इंटेन्स मोनोक्रोमॅटिक बीम देतं. हेन्स प्रिव्हियसली युज्ड सोर्स मर्क्युरी आर्क इज रिप्लेस्ड बाय लेझर. म्हणजे पहिल्यांदा काय केलं जायचं, मर्क्युरी आर्क वापरला जायचा आणि तो आता लेझरनं काय झालेला आहे, रिप्लेस झालेला आहे. आता मला सांगा, तुमचा रोटेशनल स्पेक्ट्रा झालेला आहे, बरोबर आहे. रोटेशनल स्पेक्ट्रा शिकलाय का रे? मॅडमने घेतलेत लेक्चर. हॅलो, हो सर. रोटेशनल झालं ना, रोटेशनल आणि व्हायब्रेशनल चालू आहे तुमचं मला वाटतंय. तर आता आपण बघायचं आहे प्युअर रोटेशनल रमन स्पेक्ट्रा. सो विल सी द प्युअर रोटेशनल रमन स्पेक्ट्रा. रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये तुम्ही एक इक्वेशन बघितला असाल, रोटेशनल एनर्जी ऑफ डायटॉमिक मॉलिक्यूल इज गिवन बाय इक्वेशन 2.11. ओके, तर त्या टॉपिक ते इक्वेशन तुम्हाला कसं माहित आहे, ई रोटेशनल इज इक्वल टू म्हणजे रोटेशनल एनर्जी इज गिवन बाय h² डिवाइडेड बाय 8π² I J+1 ज्यूल्स. एनर्जी असल्यामुळे ज्यूल्स. मला सांगा याच्यात आय म्हणजे काय सांगा बघूया. आय मोमेंट ऑफ इनर्शिया. करेक्ट. आय म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया. जे म्हणजे काय, रोटेशनल क्वांटम नंबर, बरोबर आहे. जे इज इक्वल टू रोटेशनल क्वांटम नंबर. जे ची व्हॅल्यू 0, 1, 2, 3 अशी असू शकते. ओके, सो दिस इज द एनर्जी ऑफ रोटेशनल, एनर्जी ऑफ रोटेशन, और इट इज कॉल्ड एज रोटेशनल एनर्जी. आणि हे इक्वेशन तुम्ही कशा ट्रान्सफॉर्म केला रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये, ई जे इज इक्वल टू बी जे इंटू J+1. ओके, म्हणजे बी म्हणजे काय घेतलं आपण, एवढा सगळा पार्ट घेतला. h² अपॉन 8π² I याला आपण बी म्हटलं. ओके, सो दिस इज इन सेंटीमीटर इनवर्स. सिलेक्शन रूल फॉर रोटेशनल रमन स्पेक्ट्रा इज डेल्टा J is equal to 0 or plus minus 2 only. Okay, so here the delta J is equal to 0. It corresponds to relay scattering. Relay scattering. Okay, तर हा जो आहे हा सिलेक्शन रूल आहे बघा. डेल्टा J इज इक्वल टू 0 और प्लस मायनस 2 ओनली. तर तुम्हाला हा ऑब्जेक्टिव्हला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आणि डेल्टा J इज इक्वल टू 0 करस्पॉन्ड्स टू रिले स्कॅटरिंग. हा एक तुमचा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन तयार झाला. डेल्टा J इज इक्वल टू प्लस मायनस 2 अराइजेस फ्रॉम पोलॅरिटी, सिमेट्री अँड एंड ओव्हर एंड रोटेशन ऑफ डायटॉमिक मॉलिक्यूल. नाव when delta J is equal to 0, scatter light has the same frequency as that of incident light. That is the relay scattering. Okay, ज्यावेळी डेल्टा J is equal to 0 असेल त्यावेळी. आणि when delta J is equal to plus 2 असेल त्यावेळी ट्रान्झिशन ऑकर फ्रॉम लोअर रोटेशनल एनर्जी लेवल J टू हायर एनर्जी रोटेशनल एनर्जी लेवल. म्हणजे इथं ट्रान्झिशन कसं होईल, J टू J+2. सो दिस इज लोअर रोटेशनल एनर्जी लेवल, दिस इज हायर रोटेशनल एनर्जी लेवल. And the value of rotational Raman shift is given by, कसे देणार बघा, डेल्टा न्यू डॅश R is equal to न्यू बार J+2 minus न्यू बार J in bracket complete centimeter inverse. So this is Raman shift of rotational spectra. Okay, तर परत तुम्ही काय करू शकताय, विच इज इक्वल टू बाय युजिंग द अबव इक्वेशन B इंटू ब्रॅकेट J+2 J+3 मायनस B इंटू J+1 सेंटीमीटर इनवर्स. आणि तुम्ही जर हे कंबाईन केला तर इक्वेशन तर तुम्हाला काय मिळेल, डेल्टा न्यू बार R इज इक्वल टू 2B 2J+3 सेंटीमीटर इनवर्स. Okay, so this is Raman shift for rotational spectra, and J is rotational quantum number for lower rotational level. Thus, when molecule absorbs rotational energy from photon, scattering line gives lines with lower frequency than exciting line, that is the Stokes lines. म्हणजे काय सांगतोय बघा, जर एखाद्या मॉलिक्यूलने रोटेशनल एनर्जी अब्सॉर्ब केली, रोटेशनल एनर्जी, ओके, तर काय होतं, स्कॅटरिंग
जे होतं त्या स्कॅटरिंगची फ्रिक्वेन्सी कशी असणार आहे, कमी असणार आहे, लोअर दॅन द एक्झॅक्टिंग लाईन. सो दीज आर दी स्टोक्स लाईन्स. फ्रिक्वेन्सी कमी म्हणजे स्टोक्स लाईन्स इन्सिडेंट पेक्षा. ओके. आणि ज्यावेळी डेल्टा जे इज इक्वल टू -2 असेल त्यावेळी काय होणार आहे बघा, इक्वेशन कसं मिळेल, डेल्टा न्यू बार आर इज इक्वल टू -2b बार 2j + 3 सेंटीमीटर इनवर्स. सो दिस इज anti-Stokes lines. Anti-Stokes lines. These are having higher frequency than the exciting line. The rotation levels of diatomic molecules along with allowed transition and resulting Raman spectra are given in your textbook. तर टेक्स्टबुक मध्ये फिगर 2.15 मध्ये स्पेक्ट्रम दिलेला आहे बघा. तर त्याचं सेपरेशन वगैरे सगळं दिलेलं आहे. ओके. तर या पद्धतीनं तुम्ही काय करा, जे पॉइंट दिलेले आहेत. आता इथे काय दिलं आहे, बाय युझिंग दी लोअर जे व्हॅल्यू ऑफ करस्पॉन्डिंग ट्रान्झिशन इट इज क्लिअर दॅट द सेपरेशन ऑफ फर्स्ट स्टोक्स अँड ऑर अँटीस्टोक लाईन फ्रॉम एक्साइटिंग लाईन इज 6b. म्हणजे सेपरेशन असतं ते 6b असतं सेंटीमीटर इनवर्स. ओके. वाईल द सेपरेशन बिटवीन कॉन्झिक्युटिव्ह लाईन इज 4b. म्हणजे हे बघा, ही रिले लाईन झाली, रिले स्कॅटरिंगची लाईन झाली. आणि इथं पहिली जी लाईन असतात दोन, इकडे अँटीस्टोक्स असतील इकडे स्टोक्स असतील, तर ह्याच्यातलं जे सेपरेशन असतं ते 6b असतं आणि बाकीच्या ज्या लाईन मधलं हे जे डिस्टन्स असतं ते 4b असतं. ओके. Further, the spectra has almost equal intensities of Stokes and anti-Stokes lines due to number of levels are populated with similar probability of upward and downward transition. Thus, measuring B in rotational Raman spectra, we can determine the moment of inertia. म्हणजे जर आपल्याकडे B ची व्हॅल्यू आपण जर डिटरमाइन केली, मेजर केली, तर आपल्याला काय काय काढता येतं, मोमेंट ऑफ इनर्शिया काढता येतो, बॉन्ड लेंथ काढता येते. म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया मिळाला की बॉन्ड लेंथ आपल्याला काढता येते. वी नो दॅट homonuclear molecules like H2O2 do not possess dipole moment. म्हणजे जे होमोएटॉमिक मॉलिक्युल आहेत H2, HH, O2, O डबल बॉन्ड O, याच्यामध्ये आपल्याला डायपोल मुवमेंट काय मिळत नाही, म्हणजे सेपरेशन ऑफ चार्ज काय मिळत नाही. ओके. त्यामुळे हे जे मॉलिक्युल्स आहेत दे कॅनॉट प्रोड्यूस द रोटेशनल स्पेक्ट्रा, बट सच मॉलिक्युल कॅन गिव्ह रोटेशनल रमन स्पेक्ट्रा. आता हा एक तुमचा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन तयार झाला. म्हणजे हे जे होमोन्युक्लिअर मॉलिक्युल्स आहेत यांना डायपोल मोमेंट नाही आहे, देअरफोर दे कॅनॉट प्रोड्यूस रोटेशनल स्पेक्ट्रा. बरोबर आहे ना. रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये तुम्ही शिकला असाल पहिल्या पार्ट मध्ये की असे सिमेट्रिकल मॉलिक्युल काय करत नाहीत, रोटेशनल स्पेक्ट्रा दाखवत नाहीत, म्हणजे रोटेशनल स्पेक्ट्रा इनॅक्टिव्ह असतात ते. बट सच मॉलिक्युल्स कॅन गिव्ह रोटेशनल रमन स्पेक्ट्रा. रोटेशनल रमन स्पेक्ट्रा हे मॉलिक्युल्स देतात. ओके. तर या पद्धतीनेच प्युअर व्हायब्रेशनल रमन स्पेक्ट्रा आहे आणि सिलेक्शन रूल आहे. तर तुम्ही व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा पूर्ण स्टडी केल्यानंतर हा पॉइंट जर स्टडी केला तर तुमच्या लक्षात येईल. आणि याच्यामधला जो लास्टचा पार्ट आहे कंपॅरेटिव्ह स्टडी ऑफ IR रमन रूल ऑफ म्युच्युअल एक्सक्लुजन CO2, तर हा पार्ट तुम्ही काय करा, वाचा. याच्यामध्ये मला नाही वाटत की एवढं काय डिफिकल्ट असेल. हा लास्टचा पार्ट तुम्ही स्टडी करा आणि याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आले तर यू कॅन टेल मी ॲट एनी टाइम. आता याच्यामध्ये न्यूमेरिकल प्रॉब्लेम आहेत. मला नाही वाटत की तुमच्या ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपरमध्ये न्यूमेरिकल प्रॉब्लेम्स येतील मोठे, पण काही जे छोटे न्यूमेरिकल प्रॉब्लेम्स आहेत ते येऊ शकतात. ओके. आता कुठले छोटे बघा, मी तुम्हाला एक एक्झाम्पल सोडून दाखवतो इथं. कॅल्क्युलेट द फ्रिक्वेन्सी अँड वेव्ह नंबर ऑफ रेडिएशन्स हॅव्हिंग वेव्हलेंथ 2000 angstrom minute. लाईटचं स्पीड दिलेलं आहे 3 × 10⁸ मीटर पर सेकंड. म्हणजे काय केलेलं आहे बघा, तुम्हाला वेव्हलेंथ दिलेली आहे, वेव्हलेंथ. ओके. किती दिलेलं आहे, 2000 angstrom minute. आणि लाईटचं स्पीड दिलेलं आहे C 3 × 10⁸ मीटर पर सेकंड इनवर्स. ओके. आणि तुम्हाला फ्रिक्वेन्सी काढायला सांगितली आहे न्यू अँड वेव्ह नंबर. ओके. तर कसं काढणार, न्यू अँड न्यू बार यू हॅव टू डिटरमाइन. तर फॉर्म्युला काय बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला फॉर्म्युला लिहावं लागेल. कुठले फॉर्म्युले आहेत, फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू C/λ. आणि दुसरा फॉर्म्युला आहे वेव्ह नंबर, न्यू बार इज इक्वल टू 1/λ. ओके. दिलेला आहे तुम्हाला, आपण इथे बघितलं वेव्हलेंथ आणि C दिलेला आहे. आता बघा लॅम्बडा काय दिलेला आहे, 2000 angstrom minute. तर तुम्हाला त्याचं मीटरमध्ये कन्वर्ट करावं लागेल. तर अँगस्ट्रॉम मिनिटचं मीटरमध्ये कन्वर्ट करताना आपण काय फॅक्टर मल्टिप्लाय करतो, 10⁻⁻10 मीटर.
आणि सेंटीमीटर मध्ये करायचं झालं तर 10⁻⁸. तर हे मल्टिप्लिकेशन फॅक्टर तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. सो 2000 इंटू 10⁻⁻10 हे मीटर मध्ये झालं. सेंटीमीटर मध्ये करायचं झालं असतं तर 10⁻⁸ झालं असतं. ओके. आणि सी ची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे 3 इंटू 10 मीटर. आता हे मीटर मध्ये त्यामुळे आपण वेव्हलेंथ काय घेतली, मीटर मध्ये घेतली. आता न्यू काढायचं आपल्याला. न्यू इज इक्वल टू व्हॅल्यू ठेवा 3 इंटू 10⁸ डिवायडेड बाय 2000 इंटू 10⁻⁻10. तर तुम्ही जर हे कॅल्क्युलेशन केला तर तुम्हाला काय मिळेल बघा, 1.5 इंटू 10⁻15 सेकंड इनवर्स. तर ही तिची काय झाली फ्रिक्वेन्सी. आणि फ्रिक्वेन्सी एकदा का तुम्हाला मिळाली तर त्याचा आपल्याला वेव्ह नंबर काढायचा आहे. म्हणजे वेव्ह नंबर कसा काढतो आपण, न्यू बार इज इक्वल टू 1/λ. मग ही लॅमडा दिलेला आहे तुम्हाला, ही 2000 इंटू 10. सो 1/2000 इंटू 10⁻10. ओके. तर याचा आन्सर काय येईल, 5 इंटू 10⁻6 मीटर इनवर्स. सो दिस इज वेव्ह नंबर.